हाय मैत्रिणींनो, आज उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले तर आज आपण बनवणार आहोत थंड असा फोडणीचा दही भात। तर त्यासाठी काय लागणार आहे तर आपल्याला हा भात लागणार आहे शिजवलेला, आपण जो कुकरच्या डब्यामध्ये शिजवून घेतलेला आहे। पण हा भात आहे बासमती कणी तांदळाचा, म्हणजे बासमती तांदूळ असतो त्याची कणी असते ना, त्या कणीचा आपण हा भात बनवलेला आहे। हा आपल्याला अगदी मऊ असा, तो शिजताना मऊ शिजतो पण आपल्याला तरीही मऊ शिजवून घ्यायचा आहे अगदी असा, कारण तो मऊच छान लागतो भात। तर आपल्याला हा बासमती कणी तांदळाचा शिजवलेला हा आपल्याला भात हवा आहे। आणि आता आपण याला छानपैकी दह्याची फोडणी करूया। चला, आपण इथं फोडणीसाठी आपल्याला फोडणीचं भांडं आपल्याला असं गॅसवर ठेवायचं आहे आणि आपल्याला फक्त एक अर्धा चमचा होईल इतकंच आपल्याला याच्यामध्ये थोडंसं, तुम्ही तूप पण घेऊ शकता, पण आपल्याला थंड बनवायचं आहे त्यामुळे तूप आळलं जातं, म्हणून आपल्याला तुपाचा वापर नाही आहे करायचा। तर इथं आपल्याला तेलाचाच वापर करायचा आहे। तेल छान गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी पाव चमचा, जिरे पाव चमचा, हिंग 2 ते 3 चिमट हिंग, आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला। आणि लाल मिरचीचे 2-3 तुकडे घालायचे आहेत आणि कढीपत्त्याचे, आहा किती छान फोडणी बसली बघा। कढीपत्त्याचे 7-8 पानं होती इतका कढीपत्ता, आणि हे सगळं आपल्याला घालायचं आहे आपल्या भातावर फोडणी। आणि हे छान असं फोडणी करून झालं, याच्यामध्ये तुम्ही भाजलेले शेंगदाणे पण घालू शकता किंवा फोडणीला सुद्धा शेंगदाणे तुम्ही घालू शकता। आपण जी फोडणी करतो ना त्यावेळी फोडणीसुद्धा आपण कच्चे शेंगदाणे घालायचे, किंवा भाजलेले शेंगदाणे असतात ना आपल्याले, ते भाजलेले शेंगदाणे पण आपण यात घातले तरी चालतात। मी भाजलेले शेंगदाणे घालणार आहे ऑलरेडी। तर आपलं हे मी शेंगदाणे टाकलेले आहेत, याच्यावरून तुम्ही थोडी कोथिंबीर घालू शकता। आणि मीठ आपण भात शिजवतानाच आपण मीठ टाकायचं आहे। आणि छानपैकी दही आपलं थंड व्हायला ठेवलेलं, साखर घालून मिक्स करून ते दही मी याच्यामध्ये ॲड करणार आहे। साखर आपल्या गोडाच्या आवडीनुसार टाकायची आहे। दही मी तो थंड करायला ठेवलेलं, साखर पूर्णपणे साखर घालून अगदी। आणि आपल्याला ह्याच्यामध्ये दही जितकं जास्त घालता येईल तितकं घालायचं आहे बरं का। मी अजून घालणार आहे दही, फक्त थोडंसं अजून मिक्स करून घेते। हा भात खूप छान लागतो खायला। ह्याच्यामध्ये तुम्ही काकडी किसून घालू शकता, काकडी किसून घातली तर अप्रतिम हा भात लागतो। पण माझ्या लक्षात आलं नाही, मी काकडीची कोशिंबीर करून ठेवली आणि लक्षातच आलं नाही की भातासाठी थोडीशी काकडी ठेवावी म्हणून। हा आपला भात तयार आहे, किती झटकीपट झाला बघितलं का। आणि आता उन्हाळ्यामध्ये छानपैकी दुपारच्या जेवणाला अतिशय मस्त लागतो हा भात। तर हा फोडणीचा दही भात तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका, आणि सबस्क्राईब तर करायलाच हवं। तर चला मग, आपली ही रेसिपी तयार आहे डिश। तर आपण उन्हाळ्यासाठी आणखीन एक नवीन छानपैकी मस्त अशी डिश घेऊन येतोय। बाय बाय।